जे पालकमंत्री झालेले संदीपान भुमरे साहेब, तेव्हापासून मी जितके पत्र दिले त्या पत्रापैकी एक सिंगल काम सुद्धा मला काम दिलं नाही त्यांनी, सिंगल काम दिलं नाही. आणि पूर्ण आमच्या मतदारसंघात काही कामं टाकलेली असतील, झालेल्या कामांवर काम टाकताय आणि एकदम बाजार मांडलेला, टक्केवारीचा बाजार मांडलेला आहे. त्यामुळं आमच्या ज्या एक 80-90 वर्षाची महिला रडते की माझ्या जसं माझं लग्न झालं तसं माझ्या गावामध्ये पाईप मोटरसायकल सुद्धा येत नाही, पाईपही यावं लागतं आणि माझ्या मुली मला भेटायला येतात. पूरा बाजार मांडलेला आहे जबरदस्त. आता तुम्हाला सर्व माहिती आहे कोणी कोच काय आहे. त्यांनी आमच्या शिफारसला एक काम सुद्धा दिलं नाही. 12-13-15% जिथं गरज नाही तिथं कामं टाकू राहिले, जिथं एक काम सुद्धा माझं टाकलं नाही त्यांनी. गारखेडा परिसरांमध्ये कोण लोकांना ठेकेदारांना घेऊन बसताय, मिटिंगा घेताय, तुम्ही काय डोळे लावून बसले का? तुमचं काही काम येते काय? त्याचं कोण सहभागी? त्याच्या सर्व सहभागी आहेत, इतकं मी बोलू शकत नाही. मला वैयक्तिक आरोप नाही, तुम्हाला सर्व सांगतो. पूर्ण बोललं पाहिजे असं नाही, मी कुठली प्रूफ शिवा बोलत नाही, कारण की सर्व ठेकेदार झालेले कामांवर कामं टाकू राहिले आणि बिगर फक्त दाखवू राहिले का कन्नड मतदारसंघात. मी माझ्याकडे पुरावा सुद्धा आहे, ऑडिओ क्लिप देईल तुम्हाला मी. काय द्यायचे तुम्हाला? थोड्या वेळात मिळेल का? मिळेल तुम्हाला, काय मिळणार नाही तुम्हाला. आणि आता तरी हे केलेलं आहे, कारण की इतकं आम्ही का त्रस्त झालो, कारण की लोक आम्हाला रस्त्यावर सांगतात की बा तुम्हाला आशेने, तुम्हाला फार आशेने, तुम्हाला आम्हाला स्वतःला लाज वाटू राहिली, जनतेला लाज वाटू राहिली. यांना का लाज वाटू नये? यांनी एक असा काही दुश्मनी काढू राहिली का ते माझ्याशी दुश्मनी? ज्या गावाला रस्ता नाही त्यात तिथं टाकत नाही आणि झालेल्या कामांवर कामं टाकू राहिले त्याला काय अर्थ आहे का? सर त्यांच्या सोबत गेले नाही म्हणून दुश्मनी काढतात. नंबर एक, एकदम खरोखर एकदम तुम्ही मनातली गोष्ट बोलले, कारण की त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती. याच व्यक्तीने माझ्याकरता माझ्या मागं लागला होता, मला 5-5 वाजताच्या घरी जेवणाला बोलवलं होतं का चाल आमच्याबरोबर. मी गेलो आणि त्याच्यामुळे इतकी दुश्मनी काढू राहिले ते, जसं काय 7 जन्माची दुश्मनी काढू राहिले ते माझ्याबरोबर. ते आता ते बाकीच्या गोष्टी बोलत नाही, तुम्हाला सर्व माहिती आहे, सर्व जनतेला माहिती आहे काय प्रकार घडलेला आहे. पण याच्या पुढं आता मी कलेक्टर, एक कलेक्टर साहेबाकडे पण मी विनंती करणार आहे. आता लावून कामं विकतायत असं त्यांचं म्हणणं आहे. मी बोललो जे काय बोलायचं.